बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. महाराष्ट्र शासनाच्या पंचायत प्रगती निर्देशांक अंतर्गत राबवण्यात आलेल्या सर्वेक्षणात कुडाळ तालुक्यातील साराप ग्रामपंचायतीनं राज्यात पहिल्या क्रमांकाचे नामांकन पटकावून जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. या यशामुळे सारापला आता स्वच्छ आणि हरित ग्राम मानांकन मिळवण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली असून प्रशासकीय स्तरावर आणि ग्रामस्थ स्तरावर जोरदार तयारी सुरू झाली आहे. कुडाळचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी याबाबत माहिती दिली आहे. त्यांच्यासोबत इतर मान्यवर उपस्थित होते. यापूर्वी पंचायत विकास निर्देशांक यामध्ये ग्रामपंचायतीचा जो विकास ज्या आपल्या 9 थीम्स आहेत आणि त्यामध्ये 17 गोल्स याच्या अंतर्गत ग्रामपंचायतीने जे केलेलं काम आहे तर त्याचं आपण स्वयंमूल्यांकन करत होतो. आता तोच इंडेक्स जो आहे तो ग्रामपंचायत प्रगती निर्देशांक म्हणजे PAI पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्स या इंडेक्समध्ये सर्व ग्रामपंचायती आपल्या राज्यातल्या आणि देशातल्या सर्व ग्रामपंचायती आपण ज्या 9 थीममध्ये जे काम केलेलं आहे त्या थीममधलं काम याचं स्वयंमूल्यमापन करतात आणि त्या पोर्टलवरती ही माहिती भरली जाते. आणि ह्या माहितीमध्ये 5 नंबरचा जो इंडिकेटर आहे स्वच्छ आणि हरित ग्रामपंचायत यामध्ये आपल्या 23-24च्या ज्या माहितीमध्ये आपली झाराप ग्रामपंचायत महाराष्ट्रामध्ये अग्रेसर ठरलेली आहे स्वयंमूल्यमापनामध्ये. आणि त्याचा देशपातळीवरती सुद्धा ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्यामध्ये सुद्धा आपली स्पर्धेत राज्याचं प्रतिनिधित्व करणारी आपली ग्रामपंचायत आहे. हे आम्हाला कळल्यानंतर आपल्या यशदा ही जी आपली संस्था आहे जी सर्व आपल्याला प्रशिक्षण देते या संस्थेचे उपसंचालक श्री मल्लीनाथ कलसेटी सर ज्यांनी CO म्हणून काम केलेलं आहे, कलेक्टर म्हणून काम केलेलं आहे, आयुक्त म्हणून काम केलेलं आहे आणि आपल्या स्वच्छता अभियानापासून आपल्या जिल्ह्याशी ते जोडलेलं आहे. त्यांची एक व्हिजिट आपल्या गावामध्ये झाली आणि या केंद्रीय समितीला जी पाहणी करणार आहे या पाहणीमध्ये कोणत्या कोणत्या इंडिकेटरवरती ती काम करतील त्याच्यावरती आम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे. ते ग्रामपंचायतीचे जे चांगलं काम आहे ते चांगलं काम आज तुम्ही पाहू शकता. ग्रामपंचायतीची बाजारपेठेमध्ये सुद्धा आपण स्वच्छता केलेली आहे. गावामधून नॅशनल हायवे जातो या हायवेच्या गाव आहे आणि असताना सुद्धा तिथे सुद्धा आपण स्वच्छता केलेली आहे. आपल्या शाळा स्वच्छ आहेत त्यांची रंगरंगोली केलेली आहे. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा जर यापूर्वी तुम्ही येऊन गेलेला असाल तर ग्रामपंचायतीचं मागच्या आठवड्याभरामध्ये पालटलेलं रूप हे तुमच्या निश्चितच नजरेमध्ये भरलेलं असेल. गावाची मंदिरांची साफसफाई झालेली आहे. अर्थात स्वच्छता ही सातत्याने करण्याची गोष्ट आहे. आपली गावं जी आहेत कोकणाच्या परंपरेनुसार आपली घरं, आपली गावं, आपली मंदिरं, आपल्या बाजारपेठा या आपल्या नियमित स्वच्छ आहेत. हे गाव आणि आपला कुडाळ तालुका आणि सिंधुदुर्ग जिल्हा आज महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतोय याचा अभिमान आपल्याला आहे आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य लावावं अशी मी विनंती करतो. गेले 10-12 दिवस आम्ही जे बघतोय त्या ठिकाणी जे वावरत आहेत खास सर मला सांगायला आवडेल ते म्हणजे तरुण वर्ग. खरोखर बरेच जण असे आहेत ज्यांचा व्यवसाय उदरनिर्वाहासाठी ते बाहेर सुद्धा जात असतात, परंतु आपल्या गावच्या स्वच्छतेसाठी आज सर्व व्यवसाय वगैरे बंद ठेवून आज स्वइच्छेने या ठिकाणी काम करत आहेत. आजूबाजूच्या गावात झाराप गावची चर्चा सुंदरपैकी चालू आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणचे स्वच्छता करत असताना महिला वर्ग, तरुण वर्ग फोटो हे आजूबाजूला पाठवत आहोत. त्या गावातली सुद्धा इच्छा तयार झालेली आहे की झाराप गाव एवढं सुंदर बनतंय, स्वच्छ बनतंय आणि हे प्रसारमाध्यमांच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचतंय ही खरोखर ह्या गावासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण भविष्यात हे एक मॉडेल बघून अजून सुद्धा आपल्या पंचक्रोशीतील गावं, तालुक्यातील गावं हा पराक्रम करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि याचं सर्व श्रेय आहे हे सर्व झारापवासियांनाच आहे. कुठचाही भेदभाव, कुठचं राजकीय द्वेष हे सर्व बाजूला ठेवून आज सर्व माणसं ही झारापवासी आहेत. तिथे कुठचा अजून ज्ञाती बांधव नाही, जाती बांधव नाही, सर्व
द्वेष बाजूला ठेवून आज जे काही झाडामध्ये बघतोय हे याच्यापूर्वी कधी बघितलं असं मला तर आठवत नाही, परंतु एक सुंदर असं झाड आज हे जे आहे हे भविष्यात सुद्धा असंच राहील. कारण यात आज सर्व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी आहे. जसं सरांनी म्हटलं 30-35 तरुण वर्ग आपल्याकडे येऊन सांगितलं की आपण हे सर्व करूया. खरोखरच हे आम्ही प्रॅक्टिकली या ठिकाणी बघतोय. आजूबाजूच्या गावातून सुद्धा आम्हाला विचारणा होते की नक्की काय आहे, कुठच्या स्पर्धेत सहभाग घेतलाय, मग आमचा गाव त्यात बसेल का, आम्हाला काय केलं पाहिजे, म्हणजे ह्या गोष्टीची चर्चा केली जाते. तुमची दखल म्हणजे धारापवासियांची दखल हे आजूबाजूचे सर्व गाव घेत आहेत आणि सुंदर असं हे नियोजन तरुण वर्गाकडून आणि सर्व धारा ग्रामस्थांकडून होत आहे. मी भाऊच्या चरणी प्रार्थना करतो की जी आज मेहनत घेतली ती 100% यशाला येऊ. आणि कधीतरी संध्याकाळचे 30-35 लोक जेव्हा भगीरथच्या ऑफिसला येऊन भेटून सांगतात की डॉक्टर आम्ही भावेच्या मंदिरात आहोत, आम्ही सांगतो की गाव म्हणून आम्ही मागे येणार नाही, तेव्हा मला असं वाटतं गाव जिवंत आहे. संदोड्यावर जगत असताना एक प्रचंड 100% आहे, पण मला असं वाटतं युद्ध थांबवता येत नाही आणि स्पर्धा युद्ध असतं. तुम्ही जेव्हा युद्धामध्ये उतरता तेव्हा अंगठा कुठला आहे, डोळा कुठला आहे हे सांगून चालत नाही. वॉर इज वॉर. म्हणजे आम्हाला डॉक्टर गुप्ताने सांगितलं होतं की तू डॉक्टर आहेस हे लक्षात ठेव, तुझा बाप जरी गेला आणि अस्थमाचा कॉल जर आला तर अस्थमाचा कॉल घ्यायचा आहे, बाप गेला म्हणून सांगत बसायचं नाहीये, कारण बाप तुझा गेलाय. बरोबर आहे. अस्थमाचा कॉल जर असेल तर पहिलं जाऊन डेअरी फायलिंग त्याला टोचून यायचं आहे. त्याचे गेले 10-15 दिवस जर मी पटक होत नाही, पण प्रशासनाने जो समजूतदारपणा दाखवला ह्या सगळ्या विषयामध्ये तो ग्रेट आहे, ऑर्डिनरी आहे. मी अनेक प्रशासकीय लोकांना बघितलंय, पण सख्या भावासारखं सोबत थांबले, टीम म्हणून सोबत थांबणं हे प्रफुल्लने ज्या ताकदीने किंवा काल प्रभूवणी सगळ्या लोकांना हायवे महिना घेऊन सांगणं मोस्ट कठीण काम आहे. आतली बाजूबाजूचे 100 लोक बघतायत, कोणीतरी पान खाऊन चुकलंय आणि ते मला काढायचं हे जेव्हा महिला करत होती, मला असं वाटतं जिच्या कालच्या माझ्या आयुष्याचा प्रसंग खूप ग्रेट आहे. त्याच्यामुळे गाव आपण सहभागी होत आहे. पत्रकारांनी याची प्रसिद्धी योग्य तेवढी करावी. आणि आमचं प्रेशर हे आहे की आम्ही खरंच जर पहिल्या 2ऱ्या-3ऱ्या नंबरात जर आलो तर मेंटेन करणं हे सगळ्यात कठीण गोष्ट आहे.